हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये इन अ क्लास ऑफ देअर ओन हा लेसन सुरू केला होता आणि त्याचा पार्ट 1 आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. पार्ट 2 आपण आज पाहणार आहोत, पण पार्ट 2 पाहण्यापूर्वी पार्ट 1 मध्ये काय झालं ते आपण थोडंसं सांगूया. तर तो जो वर्ग होता, तो अस्मिताचा जो क्लास होता, त्याच्या वर्गात खूप अशी एकी होती, बरोबर. आणि पण काय झालं, एकी जरी असली तरी त्या परीक्षेमध्ये सगळ्या मुलांना काही चांगले मार्क मिळाले नाहीत. त्यामुळे त्यांच्या ज्या शिक्षिका होत्या, मिसेस देसाई मॅडम ज्या होत्या, त्या नाराज झाल्या. आणि त्या नाराज झाल्यानंतर या मुलांना सुद्धा वाईट वाटलं. मग त्यांनी काहीतरी योजना केली, काहीतरी प्लॅन केला आणि आपल्या मॅडमला, आपल्या वर्ग शिक्षकांना आपला अभिमान वाटेल असं काहीतरी काम केलेलं आहे. ते या पार्ट 2 मध्ये आपण पाहणार आहोत. आता बघा काय झालेलं आहे. मुलांमधला संवाद आहे. बट दिस इज रिअली टू सॅड सेड आकाश. म्हणजे हे खूप वाईट आहे, हे फारच वाईट आहे, आकाश म्हणाला. वी मस्ट मेक हर प्राऊड ऑफ अस. आपण त्यांना आपला अभिमान वाटेल असं काहीतरी केलं पाहिजे. कोणाला? देसाई मॅडमला आपला अभिमान वाटेल असं आपण वागलं पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे. नाहीतर आपण जे काय करतोय त्याला काहीच अर्थ नाही, आकाश म्हणाले. ओके. बट हाव, व्हॉट कॅन वी डू, आस्क्ड सुनील. सुनीलने विचारलं, पण कसं, आपण काय करू शकतो? व्हॉट कॅन वी डू, व्हॉट कॅन वी डू म्हणजे आपण काय करू शकतो? शी वॉन्ट बी हॅप्पी अनलेस वी ऑल डू वेल. आपण सर्वांनी काहीतरी चांगली कामगिरी केल्याशिवाय त्या आनंदी होणार नाहीत, त्यांना आनंद होणार नाही. शी वॉन्ट बी हॅप्पी अनलेस वी ऑल डू वेल म्हणजे आपण सर्वांनी काहीतरी चांगली कामगिरी केल्याशिवाय, काहीतरी चांगलं काम केल्याशिवाय त्यांना आनंद होणार नाही. डू यू थिंक दॅट इज पॉसिबल. तुला वाटतं ते शक्य आहे का? तुला वाटतं ते शक्य आहे का? डू यू थिंक, तुला असं वाटतं दॅट्स पॉसिबल, ते शक्य आहे. अँड देन सडनली इट क्लिक्ड. आणि नंतर क्लिक्ड म्हणजे सुचलं. सडनली म्हणजे अचानक, आणि त्यानंतर मला अचानक सुचलं. येस आय सेड. कोण म्हणतंय? अस्मिता. हे सगळं अस्मिता सांगते आपल्याला, हे की नाही. येस आय सेड. वाय नॉट, का नाही. वी विल मेक इट पॉसिबल, आपण ते शक्य करून दाखवू. इफ वी ऑल वर्क टुगेदर वी कॅन डू इट. म्हणजे आपण जर सगळ्यांनी मिळून काम केलं तर ते आपण करू शकतो. राईट सेड आकाश. आकाश म्हणाला, बरोबर. लेट अस डू इट, चला आपण ते करूया. आता पुढे बघा ह्यांनी काय केलंय. सो द नेक्स्ट डे. बघा, सो द नेक्स्ट डे म्हणजे दुसऱ्या दिवशी काय झालं. दुसऱ्या दिवशी बघा, दुसऱ्या दिवशी काय झालं बघा. सो द नेक्स्ट डे, दुसऱ्या दिवशी काय झालं बघा. वी द होल क्लास म्हणजे सगळ्या वर्गातली मुलं काय केलं. सॅट टुगेदर. सॅट टुगेदर म्हणजे एकत्र बसली. कशासाठी? टू डिस्कस द प्लॅन ऑफ ॲक्शन. प्लॅन ऑफ ॲक्शन म्हणजे कृती योजना. बघा आता, प्लॅन ऑफ ॲक्शन म्हणजे कृती योजना. डिस्कस म्हणजे कृती योजनेविषयी चर्चा करण्यासाठी ते बसले सगळे एकत्र. आता बघा, वी ऑल ॲग्री दॅट दोज हू गेट गुड मार्क्स शुड हेल्प अदर्स. आणि त्यांनी काय ठरवलं, ज्यांना गुड मार्क, चांगले मार्क मिळालेले आहेत त्यांनी हेल्प अदर्स म्हणजे इतरांना मदत करायची. म्हणजे एखाद्या विषयात ज्याला चांगले मार्क मिळालेले आहेत, त्याच विषयात ज्याला कमी मार्क मिळाले आहेत त्याला चांगले मार्क मिळालेल्या विद्यार्थ्यांनी मदत करायची. दॅट इज ऑल व्हेरी वेल. हे सर्व फारच छान आहे. सेड नियती. नियती म्हणाली. शी इज द मॅथ्स जिनियस इन अवर क्लास. ही नियती कोण होती? ती मॅथ जिनियस होती, गणिताची पंडित होती, गणितामध्ये खूप हुशार होती नियती. आय हॅव ट्राय टू हेल्प बिफोर. नियती काय म्हणाली, मी यापूर्वी सुद्धा मदत करण्याचा प्रयत्न केला होता. बट नो वन इज इंटरेस्टेड. ओके. पण त्यावेळी कोणालाच त्यात आवड नव्हती. दे डोंट वॉन्ट मी टू हेल्प देम. मी त्यांना मदत करावं असं त्यांना वाटत नाही.
असं कोण म्हणाल? नियती म्हणाली की तिचं गणित चांगलं होतं म्हणून ती इतरांना मदत करण्याची ती प्रयत्न केला होता, पण त्या लोकांनाच ते ज्यांना कमी मार्क मिळवते त्यांना शिकायचं नव्हतं. बघा आता, परहॅप्स यू आर टू बॉसी सजेस्टेड सोली. सोली काय म्हणाली बघा, परहॅप्स यू आर टू बॉसी, नियतीला म्हणाली तू जास्तच हुकूम गाजवत असतेस. बॉसी म्हणजे हुकूम गाजवणारी, दादागिरी करणारी. तू जास्तच दादागिरी करणारी आहेस म्हणून आम्हाला तुझ्याकडून शिकायचं नव्हतं. वी हॅव बेटर थिंग्स टू डू आफ्टर स्कूल. आपल्याला शाळा सुटल्यानंतर करण्यासारख्या बऱ्याच चांगल्या गोष्टी आहेत. हू वॉन्ट्स टू सिट अँड डू मॅथ्स. कोणाला बसावं वाटेल आणि गणित करावंसं वाटेल? सेड निलेश. निलेश म्हणाला, यू कॅन हेल्प बाय गिव्हिंग अस द अँसर्स. तू आम्हाला उत्तरे सांगून किंवा उत्तरे देऊन मदत करू शकतेस. नियतीला म्हणाला, आम्हाला गणिताची उत्तरं सांगून तू आम्हाला मदत करू शकते. बघा आता ह्यांचा प्लॅन काय चाललाय. सी व्हॉट आय मीन. मला काय म्हणायचं आहे ते लक्षात घ्या. सेड नियती. नियती म्हणाली, अँड दे आर बोथ वे बिहाइंड द क्लास इन मॅथ्स. बघा, तुम्ही दोघेही गणिताच्या वर्गाच्या खूप मागे आहात. तुम्ही दोघेही गणितात वर्गाच्या खूप मागे आहात. कोण? निलेश आणि सॉली. नियती म्हणाली, दीज विल नॉट डू सेड आकाश. आकाश म्हणाला, हे चालणार नाही. डू यू थिंक देसाई मॅडम विल बी प्राऊड ऑफ अ क्लास ऑफ कॉपी कॅट्स. म्हणजे कॉपी कॅट म्हणजे नक्कल करणारे, एकमेकांचं पाहून लिहिणारे. कॉपी कॅट जे आहेत किंवा जे नक्कल करून लिहितात त्यांचा अभिमान वाटेल का देसाई मॅडमला? यू मस्ट स्टडी टिल यू अंडरस्टँड युअर मॅथ्स वेल. म्हणजे यू मस्ट स्टडी म्हणजे तुम्ही अभ्यास केलाच पाहिजे. कुठपर्यंत? टिल यू अंडरस्टँड युअर मॅथ्स वेल. जोपर्यंत तुम्हाला गणित चांगलं समजत नाही तोपर्यंत तुम्ही अभ्यास केलाच पाहिजे. इट्स अ रूल. हा नियम आहे. अँड यू हॅव टू फॉलो इट. आणि तुम्ही तो पाळलाच पाहिजे. ओके. नियम, रूल म्हणजे नियम आणि फॉलो म्हणजे पाळणे. आता बघा, अँड व्हॉट इफ दे डोंट. आणि त्यांनी तो पाळला नाही तर काय करायचं? अँड देर आर मेनी लाईक देम. आणि त्यांच्यासारखे पुष्कळ जण आहेत. नियती म्हणाली. आता बघा, आय हॅव एन आयडिया सेड सॉली. सॉली काय म्हणाली? माझ्याकडे कल्पना आहे. लेट सम ऑफ द स्टुडंट्स वर्क ॲज अवर सर्च लाईट्स. बघा आता, सर्च लाईट. सर्च लाईट म्हणजे शोधदीपक. सर्च लाईट म्हणजे शोधदीपक असं म्हणतात त्याला. दे विल विजिट अस ॲट होम. हे जे सर्च लाईट आहेत ना ते आपल्याला घरी भेटायला येतील. टॉक टू अस एव्हरी डे. आपल्याशी दररोज बोलतील. कशाबद्दल? टू सी दॅट वी स्टडी. आपण अभ्यास करतो हे पाहण्यासाठी दर दिवशी हे आपल्याशी बोलतील. कोण? सर्च लाईट. बरोबर, सर्च लाईट. ओके. आता पुढे काय झाले बघा. सर्च लाईट मध्ये त्यांनी सर्च करायचं कोणाला काय प्रॉब्लेम येते. अँड व्हॉट इफ वी हॅव डिफिकल्टीज आस्क निलेश. जर आपल्याला काही अडचणी आल्या तर आपण काय करायचं मग? आता बघा, पहिले सर्च लाईट नेमले. कशासाठी? सर्च लाईट म्हणजे शोधदीपक. कोणाला काय अडचण आहे ते शोधण्यासाठी. मग आता अडचण आली तर काय करायचं? लेट अस ऑल्सो हॅव स्टडी गार्ड्स लाईक नियती हू विल हेल्प अस आउट ऑफ अवर डिफिकल्टीज. मग नियतीसारखी जी हुशार मुलं आहेत त्यांना स्टडी गार्ड म्हणून नेमायचं. स्टडी गार्ड म्हणजे अभ्यास रक्षक. मग एखाद्याला अडचण आली की या स्टडी गार्डने मदत करायची आणि सर्च लाईटने काय करायची? ती शोधायची. बघा आता, दॅट्स अ ग्रेट आयडिया सेड सुनील. सुनील म्हणाला, ही खूप चांगली कल्पना आहे. लेट्स हॅव स्टडी गार्ड्स फॉर एव्हरी सब्जेक्ट. चला, प्रत्येक विषयासाठी स्टडी गार्ड नेमूया, अभ्यास रक्षक नेमूया. कारण की प्रत्येक जण प्रत्येक विषयात हुशार असतोच असं नाही. बघा आता, इट डिडंट टेक व्हेरी लॉंग टू आयडेंटिफाय एसएल्स. आता एसएल म्हणजे सर्च लाईट. एसएलचा अर्थ काय घ्यायचा? सर्च लाईट. अँड एसजीज. एसजी म्हणजे स्टडी गार्ड. लक्षात घ्या. आता इथून पुढे एसएल म्हणजे सर्च लाईट आणि एसजी म्हणजे स्टडी गार्ड. आणि पीओए म्हणजे प्लॅन ऑफ ॲक्शन. लक्षात घ्या. एसएल म्हणजे सर्च लाईट, एसजी म्हणजे स्टडी गार्ड्स आणि पीओए म्हणजे प्लॅन ऑफ ॲक्शन. वी पुट द प्लॅन ऑफ ॲक्शन इन मोशन इमिजिएटली. बघा आता, आणि आम्ही कृती योजना पटकन असे राबवण्याचा निर्णय घेतला.
वी डीड दिस विदाऊट लेटिंग एनी ऑफ द टीचर्स इन द सिक्रेट. बघा, हे जे गुपित होतं ते गुपितच राहिलं. त्यापैकी कोणत्याही शिक्षकांना आम्ही काही सांगितलं नाही किंवा शिक्षकांना माहीत होऊ दिलं नाही. वी वॉन्टेड टू गिव्ह मिसेस देसाई अ सरप्राईज. बघा, म्हणजे ज्या देसाई मॅडम होत्या त्यांना सरप्राईज द्यायचं होतं, त्यांना आश्चर्यचकित करायचं होतं. बट शी इज रिअली टू गुड. पण त्या खरंच खूप चांगल्या आहेत. शी स्पॉट द चेंज विद इन अ वीक. एका आठवड्यातच स्पॉट म्हणजे लक्षात आला त्यांच्या बदल. ही मुलं एवढी आगाऊ होती, एवढा त्रास देत होती आणि ही अचानक शांत कशी झाली, अभ्यास कशी करायला लागली. शी स्पॉट द चेंज. त्यांनी बदल ओळखला. बघा आता, समथिंग इज ॲट वर्क इन दिस क्लास आय एम शुअर. त्या काय म्हणाल्या बघा, मला खात्री आहे. समथिंग इज ॲट वर्क इन दिस क्लास. या वर्गात काही मुले विशेष कामात मग्न आहेत. शी सेड. नो वन इज युअर ॲबसेंट. बघा बदल काय झालाय, कोणी गैरहजर राहत नव्हतं. एव्हरी वन पेज अटेन्शन ड्युरिंग लेसन्स. शिकवताना प्रत्येकजण लक्ष देत आहे. अँड आय सी अ डिफरंट लुक इन युअर आईज. आणि मला तुमच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसते, एक वेगळीच झलक दिसते. समथिंग हॅज हॅपन. काहीतरी घडलंय, काहीतरी घडलेलं आहे असं मॅडमला वाटलं. बघा आता, सो देन वी हॅड टू टेल हर. म्हणून नंतर आम्हाला त्यांना सांगावं लागलं. शी वॉज रिअली इम्प्रेस्ड. त्या खूप प्रभावित झाल्या, त्यांना खूप बरं वाटलं. यू पीपल आर रिअली अमेझिंग. बघा आता काय म्हणाले त्या, तुम्ही लोक खरोखरीच अद्भुत आहात. व्हॉट वंडरफुल आयडियाज. किती सुंदर कल्पना आहेत तुमच्या. सच डिटर्मिनेशन. डिटर्मिनेशन म्हणजे निर्धार. तुमचा कसा निर्धार आहे, किती पक्का निर्धार आहे. देर इज नो क्लास, नो अदर क्लास लाईक युअर्स. तुमच्या वर्गासारखा दुसरा वर्ग नाही, इतकी तुम्ही चांगली मुलं आहात अशा मॅडम म्हणाल्या. आता बघा, वी फेल्ट सो हॅपी वी वेअर ऑन क्लाउड 9. बघा आता, म्हणजे वी फेल्ट सो हॅपी, आम्हाला खूप आनंद झाला. वी वेअर ऑन क्लाउड 9 म्हणजे जसं म्हणतात ना, अगदी परमोच्च आनंदात असल्यासारखं वाटलं. वी वेअर ऑन क्लाउड 9 नाही का, आपण हिंदीमध्ये म्हण आहे 7वें आसमान में उड रहे हे. म्हणजे खूप आनंद झाला आहे मुलांना. एव्हरी वन ऑफ अस बिगॅन टू ट्राय हार्ड. आमच्यापैकी प्रत्येक जण प्रयत्न करत होता. ऑनेस्टली म्हणजे प्रामाणिकपणे प्रयत्न करत होता आमच्यापैकी प्रत्येक जण. अँड यू विल नॉट बिलीव्ह दिस. आणि तुमचा विश्वास बसणार नाही. बट वी वेअर ॲक्च्युली ऑल क्वाईट ईगर टू टेक द सेकंड टेस्ट. आणि दुसरी चाचणी घेण्यासाठी आम्ही खूप उत्सुक होतो. ईगर म्हणजे उत्सुक होतो. अँड गेट द रिझल्ट. आणि त्याचा रिझल्ट मिळवण्यासाठी सुद्धा आम्ही सगळे उत्सुक झालो होतो. इतर वेळी काय करायचे, हे परीक्षा बुडवायचे लोक. आता बघा, दिस टाईम वेन मिसेस देसाई वॉक विथ द रिपोर्ट कार्ड्स. आणि यावेळी टेस्ट झाली आणि जेव्हा देसाई मॅडम प्रगती पुस्तकं घेऊन आल्या, शी वॉज ऑल स्माइल्स. शी वॉज ऑल स्माइल्स. त्या आनंदात होत्या. शी कॉंग्रॅच्युलेटेड ईच वन ऑफ अस. त्यांनी आमच्यापैकी प्रत्येकाचं अभिनंदन केलं. पर्सनली, वैयक्तिकरित्या, व्यक्तिशः प्रत्येकाला अभिनंदन केलं प्रत्येकाचं. हावेवर म्हणजे काही असो. देर इज वन लास्ट थिंग विच आय मस्ट टेल. मी तुम्हाला सांगणार आहे. वी हॅड होप दॅट वी वूड ऑल डू वेल. आम्हाला असं वाटलं होतं की आम्हाला सगळ्यांना चांगले गुण मिळतील, आम्ही सगळेजण चांगली कामगिरी करू. बट मेनी ऑफ अस डीड डू वेल. पण आमच्यापैकी काही जणांना चांगले गुण मिळाले. बट अलास, अरे रे, देअर वेअर स्टील सम हू गॉट पुअर मार्क्स. पण त्यापैकी काही मुलं अशी होती की त्यांना चांगले मार्क मिळाले नाही. अँड सम हॅड इवन फेल्ड. आणि काही जण नापास झाले. सो देन वी ऑल बिगॅन टू फील क्रश्ड. बघा आता, म्हणजे आम्हाला खूप वाईट वाटलं, खेद वाटला. नैना हू हॅड गॉट अ रेड मार्क इन हर कार्ड कुडंट बेअर इट. नैना जी होती आमच्या वर्गातली, की तिला तिच्या रिपोर्ट कार्डवर रेड मार्क, लाल शेरा मिळाला, म्हणजे तिला खूपच कमी मार्क मिळाले. कुडंट बेअर इट. तिला ते सहन झालं नाही.
आय हॅव लेट द होल क्लास डाऊन. शी सॉफ्ट म्हणजे हुंदके देऊन रडायला लागली. ती काय म्हणाली, मी सगळ्या वर्गाचा अपेक्षाभंग केलाय. मी सगळ्या वर्गाची मान खाली घातली असं कोण म्हणालं? नैना म्हणाली. आणि सॉफ्ट म्हणजे हुंदके देऊन रडायला लागली. हुंदके दिले तिने. बघा आता नैनाने, बघा इतकं वाईट वाटलं तिला. मग आता बघा पुढे काय झालंय. बट आवर डिअर क्लास टीचर वेंट टू हर अँड हग्ड हर. आमच्या लाडक्या वर्ग शिक्षिका तिच्या जवळ गेल्या आणि तिला मिठी मारली. आणि काय म्हणाले बघा, नो नैना, यू हॅवंट लेट एनीवन डाऊन. तू कोणाचाही अपेक्षाभंग केला नाहीस बाळा. लुक ॲट युअर कार्ड. तुझ्या कार्डकडे बघ. लास्ट टाइम यू हॅड गॉट ओनली 2 आउट ऑफ 50 इन सायन्स. मागच्या वेळी तुला विज्ञानामध्ये 50 पैकी फक्त 2 मिळाले होते. अँड दिस टाइम इट्स 16. आता तुला 50 पैकी 16 मार्क मिळालेत. दॅट्स क्वाईट अ लीप. ही चांगली प्रगती आहे. यू हॅव स्टार्ट ऑफ इन द राईट डायरेक्शन. तू चांगल्या दिशेने सुरुवात केलेली आहे. अँड आय नो यू विल कीप इट अप. आणि तू अशीच प्रगती करशील अशी मला खात्री आहे, असं हे मला माहीत आहे. आय एम प्राऊड ऑफ यू. मला तुझा अभिमान वाटतो. ईच वन ऑफ यू. तुमच्यापैकी प्रत्येकाचा मला अभिमान वाटतो. आणि बघा हेच वाक्य मुलांना हवं होतं. आय एम प्राऊड ऑफ यू. मला तुमचा अभिमान वाटतो, आहे की नाही. आणि या एका वाक्यासाठी त्यांनी एवढा खटाटोप केला होता, एवढा अभ्यास केला होता. कॅन यू गेस व्हॉट हॅपन इन द नेक्स्ट टेस्ट. तुम्ही कल्पना करू शकता का पुढच्या टेस्टमध्ये काय झालं असेल? काय झालं असेल पुढच्या टेस्टमध्ये? मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हे सगळे एवढे चांगले अभ्यासाला लागले होते, सगळे शहाणे बनले होते. पुढच्या टेस्टमध्ये काय झालं असेल? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो, आता याचं जे इंग्लिश वर्कशॉप आहे ना, त्याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आता हे जे क्वेश्चन आहेत ते पाहण्यासाठी आपण आता काय करूया, डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करूया. थँक्यू.